चित्रगुप्त निवडलं माझ्या नशिबाचं पुस्तक बंद झालं ना तर मस्तक त्याने दिली मला जागा ना स्वर्गात नरकात पाठवलं मला देवांच्या राज्यात 10वी तर घेतलं मनापासून शिक्षण पण मध्ये चाडू आलंय मराठ्यांचं आरक्षण ज्याला 40% पडले तो लिस्ट मध्ये लागला आम्हाला यांच्यासून त्यांना पैसा पाडला तुम्ही किती पण कमवा किती पण कमवा मेल्यानंतर शिकण नाही का पाळला वरचा बाळ जन्माला येताना पुण्य घेऊन येतं मरताना पुण्य पाप सोबत घेऊन जाता मनापासून जोडलेलं मी आपल्या नशिबात मग ते म्हणतात ना कुणासाठी किती पण करा पण ते वाया जातं पहिले दिवस काढलेत मी मिरची भात खाऊन आता ताटात घासत येतं पण सोन्याची कुठे गाऊन मी सक्सेस झालो माझ्या घरचे रडले आनंदाच्या आसूर त्यांच्या डोळ्यात दिसले माझ्या पॅकेज ऐकून घरच्या काळात खुदका नाचले माझी आई म्हणले चमडी किती भाई गुरसून लांबचा बाळा घेऊन आले मतलब विकून खाईन तुला आईचं ऐकलं म्हणून मी झालो सक्सेस पहिले पैसे ते घरात सोडतो टॅक्सेस सक्सेसच्या मागं माझ्या आईचा हात बरगात हार घालून मी करतो तिचा का सत्कार भावा डक लागो तुला सत्ता तुझी अपोजिट मध्ये सुद्धा चालते दहशत माझी म्हणून मला कोणत्या गोष्टीचा कधी फरक नसतो लोकांना शांत वाटत पण मी संत नसतो राक्षसच्या माझ्या अंगात माणूस नसतो खेळाच्या वयात मी लागलो कामाला दाखवलो चॉपर या मला मग तो यम पण टाकला माझ्या ट्रॅप करणाऱ्यांचे नाव सांगत बसला बापाची मला कधीच भेटली ना माया डोक्यावरती होती फक्त आईची साय लोक म्हणायचे हा पोरगा जाणार वाया